എല്ലാവരും കൂടി നമ്മുടെ ഗുരുനാഥന്മാരുടെ ഒരു ദേവലോകത്തിൽ ഇരിക്കുകയാണ്. തുടക്കത്തിൽ ദത്താത്രേയനെ തൊട്ട് നമ്മൾ ആരംഭിക്കുകയാണ്. ദത്താത്രേയൻ്റെ അവതാരമാണ് നമ്മൾ ഗുരുക്കന്മാരായി കാണുന്നത്. അവിടെ ജഗദ്ഗുരു സ്വാമി സത്യാനന്ദ സരസ്വതി തൃപ്പാദങ്ങൾ, അദ്ദേഹത്തിൻ്റെ ഗുരുനാഥനായ ബ്രഹ്മശ്രീ നീലകണ്ഠ ഗുരുപാദൻ, അത് കഴിഞ്ഞിട്ട് ഇവിടെ എങ്ങുമില്ലാത്ത ഒരു ക്ഷേത്രം, വേദസ്വരൂപിയായ വേദങ്ങളെ നാം ഈശ്വരനായി പ്രതിഷ്ഠിച്ചുകൊണ്ടിരിക്കുന്ന ആ ക്ഷേത്രം, അത് കഴിഞ്ഞ് നേരത്തെ വർണ്ണിച്ചതായ മഹാവിനോദിയുടെ ക്ഷേത്രം, അത് കഴിഞ്ഞിട്ട് കലിയുഗവരതനായ ഹരിഹരപുത്രനായ അയ്യപ്പൻ്റെ ക്ഷേത്രം, സർവ ഐശ്വര്യങ്ങളും വിദ്യയും കൊടുക്കുന്ന ലളിതാംബികയുടെ ക്ഷേത്രം, ലളിതാംബികയുടെയാണ് എങ്കിലും മൂകാംബിക ദേവിയുടെ വിഗ്രഹമാണ് ഞാൻ രഹസ്യമായി അവിടെ വച്ചിരിക്കുന്നത്. അതൊക്കെ വെളിയിൽ പറയാനുള്ള സമയമൊന്നും ആയിട്ടില്ല, എങ്കിലും സന്തോഷം കൊണ്ട് പറഞ്ഞു പോയതാണ് ആഞ്ജനേയ മഹാപ്രഭുവിൻ്റെത്. അത് കഴിയുമ്പോൾ അവിടെ കാണാം ശ്രീരാമചന്ദ്രനും സീതാദേവി, തൊട്ടടുത്ത് തന്നെ ശ്രീചക്രത്തിൻ്റെ പ്രതിഷ്ഠ, ഗുരുനാഥന്മാരുടെ ഓരോ സ്ഥലങ്ങളിലും ശിവലിംഗ പ്രതിഷ്ഠകൾ, ഇതൊക്കെ വച്ചിരിക്കുകയാണ്. കൂടാതെ ഇവിടെ നവഗ്രഹ ജ്യോതി ക്ഷേത്രം, നവഗ്രഹങ്ങളായിട്ടല്ല, അതിനെ ജ്യോതിയായിട്ട് മാറ്റിയിട്ടുള്ള ക്ഷേത്രമാണ്. അത് ക്ഷേത്രമായിട്ട് നിങ്ങൾക്ക് തോന്നുകയില്ല. അതിനുപോലെ തന്നെ ശ്രീചക്ര നവഗ്രഹ ചക്രങ്ങൾ തന്നെയുണ്ട്, അതെപ്പോഴും ഇങ്ങനെ ജ്യോതിയിലെത്തിക്കൊണ്ടിരിക്കുകയാണ്. ഇതൊക്കെ വളരെ ഗുപ്തമായിട്ടുള്ള പറഞ്ഞതുപോലെ വച്ചിരിക്കുകയാണ്. ആ സ്ഥലത്ത് ഇതിനൊക്കെ പ്രേരണ നൽകി യാദൃശ്ചികമായിട്ട് ഒരു പൂർവജന്മ ബന്ധത്തിന് തുടക്കം കുറിച്ച അതാണ് ഇന്ന് നമ്മുടെ ഗുരുനാഥൻ ജഗദ്ഗുരു സ്വാമി സത്യാനന്ദ സരസ്വതി തൃപ്പാദങ്ങളുടെ ജ്യോതി ക്ഷേത്രത്തിൻ്റെ മുന്നിൽ അദ്ദേഹത്തിൻ്റെ അനുഗ്രഹങ്ങൾ നമുക്കെല്ലാവർക്കും തന്നുകൊണ്ട് ഉള്ള ആ പ്രതിഷ്ഠയുടെയും, അപ്പുറത്ത് തന്നെ ലളിതാംബിക ശ്രീചക്ര സ്വരൂപിണിയായിട്ട് നിന്ന് അനുഗ്രഹിക്കുന്ന ഒരു വേദി ആരും നേരത്തെ തയ്യാറാക്കുന്ന ഒരു വേദിയൊന്നുമല്ല. ഇവിടെ ഈ കൂടിയതൊക്കെ തന്നെ നമ്മൾ മുൻകൂട്ടി കരുതിയതുമല്ല, അങ്ങനെ ഒരു കൂട്ടായ്മ. ഞാൻ സ്വാമിജിയുടെ ഒരുപാട് ആഗ്രഹങ്ങൾ ഇവിടെ നമ്മളിൽ സമർപ്പിച്ചിരിക്കുകയാണ്. നമുക്ക് തന്നെ അറിഞ്ഞുകൂടാ സ്വാമിജി എന്താണ് നമ്മളിലേക്ക് ഫിറ്റ് ചെയ്തിരിക്കുന്നത്, നമുക്ക് അറിഞ്ഞുകൂടാ. അതിലൊന്നാണ് ക്ഷേത്രവും ക്ഷേത്ര സംസ്കാരവും, സിംബൽസ് ഓഫ് ഹിന്ദുയിസം. ഹിന്ദുയിസത്തിന് ഇപ്പോൾ ശിവലിംഗം എന്ന് പറയുന്നു, അല്ലെങ്കിൽ സാളഗ്രാം എന്ന് പറയുന്നു, ദേവി എന്ന് പറയുന്നു. ശ്രീരാമ സീതയുടെ വിഗ്രഹം ഹനുമാനോടുകൂടി അവിടെ വെച്ചിരിക്കുന്നത് എന്താണ്? ശ്രീരാമൻ പുരുഷനും സീത പ്രകൃതിയും, ഹനുമാൻ അറിയും. ഏത് ദേവിയും സീത തന്നെ, ഏത് പുരുഷനും രാമനാണ്. അതിനെ മനസ്സിലാക്കുവാനുള്ള വേദസ്വരൂപിയാണ് ഹനുമാൻ. അങ്ങനെയുള്ള വിഗ്രഹങ്ങൾ എല്ലാത്തിനെയും തുല്യനായിട്ട്, പിന്നീട് അവിടെ ചെറിയ പടങ്ങൾ വെച്ചിട്ടുണ്ട്. ഇവിടെ ഭാരതത്തിലെ എണ്ണാൻ പറ്റിയ ഗുരുക്കന്മാരെ, നമ്മൾ ഭാരതത്തിൽ ആദ്യമായിട്ട് ഒരു രഥയാത്ര നടത്തുകയാണ്. എന്താണ് ഗുരുക്കന്മാരെ എല്ലാവരെയും കൂട്ടിക്കൊണ്ടുള്ള കേരളത്തിൻ്റെ ചട്ടമ്പി സ്വാമിയെയും ശ്രീനാരായണ ഗുരുദേവനെയും, ഇവിടുത്തെ ശിവാജി മഹാരാജൻ്റെ ഗുരുനാഥനെയും, സായിബാബയും, പിന്നെ അങ്ങനെയുള്ള ഗുരുക്കന്മാരുടെയൊക്കെ ഇതാണ് ഇവിടെ വച്ചിരിക്കുന്നത്. ഞാൻ അതിനെപ്പറ്റി പറയുന്നില്ല, സമയം ഒരുപാടായിരുന്നു. ഈ അനുഗ്രഹങ്ങളൊക്കെ വാങ്ങിക്കൊണ്ടാണ് ഇവിടെ ഈ ചെറിയ സംഭവം നമുക്ക് തോന്നുന്നത്. ചെറുതല്ല, ഇതൊരു വിശാലമായിട്ടുള്ള തിരഞ്ഞെടുത്ത സബ്ജക്റ്റുകൾ തന്നെ അതിനർഹമായ ഒന്നാണ്. ചിന്തിച്ചാൽ കണ്ണുനീരോടുകൂടി മാത്രമേ ഞങ്ങൾക്ക് രണ്ടുപേർക്കും ഇവിടെ നിൽക്കാൻ പറ്റൂ. ഇന്നലെ ഒരു രാത്രി ഒരുപാട് നേരമായി ഗോപാലകൃഷ്ണൻ പരാതിയും പറഞ്ഞു, രണ്ടിന് ഉറക്കമില്ലേ. വാസ്തവത്തിൽ ഞങ്ങൾക്ക് സ്വല്പ ജോലി അദ്ദേഹത്തിനുള്ളതുകൊണ്ട് ഞാൻ വഴിയിലിട്ടിട്ട് തിരികെ അവിടെ പോയതാണ്. കാരണം പറഞ്ഞാലൊന്നും തീരാത്ത ഒരുപാട് കാര്യങ്ങൾ ഒളിച്ചു വച്ചിരിക്കുന്നത് അല്പമൊന്ന് ഞാനൊന്ന് ചൊറിഞ്ഞ് ഓർമ്മപ്പെടുത്തിയിട്ട് പോകാൻ തന്നെ രാത്രി 12 മണി കഴിഞ്ഞു. ഓ, ഇപ്പോൾ ഇതന്നെ ഒരുപാടിടത്ത് ഓടുകയും പോകുക, അവിടെ ഇവിടെ ഒക്കെ ചെന്ന് പറയുകയൊക്കെ ചെയ്യുമ്പോൾ എനിക്ക് ഒരു ദയവും തോന്നുന്നില്ല. കാരണം എന്താണ്? തും മുജേ പ്യാർ കർത്തേ ഹി തോ മൈ തുമാര സത്യനാശ്കരുന്ന. നീ എന്നെ സ്നേഹിക്കുകയാണെങ്കിൽ നിന്റെ തറവാട് ഞാൻ ചാമ്പലാക്കും, പിന്നും നീ എന്നെ സ്നേഹിക്കുകയാണെങ്കിൽ മൈ തുമാര ദാസ് കാ ദാസ് ബനുക. അതുമാതിരി
ഈ പ്രായത്തിൽ കുറെയൊക്കെ ഓടുന്നത് എനിക്ക് ഒരു ദയവും ദാക്ഷിണ്യവും സഹതാപവുമില്ല. കാരണം ഓടുന്നു. നേരത്തെ പറഞ്ഞതുപോലെ ചന്ദനം അരച്ചരച്ചരച്ചരച്ച് പോകുമ്പോൾ സുഗന്ധവും പരിമളമെന്ന് മാത്രമല്ല ശീതളവുമായിട്ടുള്ള അനുഭവം ഉണ്ടാകും. അതുപോലെ അഗർബത്തി വാങ്ങിച്ച് വീട്ടിൽ പെട്ടിക്കകത്ത് എയർ കണ്ടീഷൻ റൂമിൽ വച്ചിരുന്നുകൊണ്ടൊരു ഗുണമില്ല. അവസാനം വരെ അത് എരിഞ്ഞെരിഞ്ഞെരിഞ്ഞെരിഞ്ഞ് തീരുന്നതോടുകൂടി പരിമളം ലോകത്തെങ്ങും പരക്കും. അതുകൊണ്ട് ഈ പ്രായത്തിൽ ഒരുപാട് ഓടണം. അമ്പലങ്ങളിലേക്ക് നമ്മൾ അവിടെയൊക്കെ ഈ സാഹചര്യം ഒരുക്കണം. നാടകവും നൃത്തത്തിനുപരിയായിട്ട് പ്രഭാഷണം, അതിനോടുകൂടി തന്നെ പറയേണ്ട ആധുനികമായ കാര്യങ്ങൾ, ഇതൊക്കെ അല്പസമയങ്ങൾ കൊണ്ട് പ്രചോദനം കൊടുത്താൽ ഇവിടെ എന്നോടുകൂടി കളിച്ച് ഓടി നടക്കുന്ന ബഹളം കൊണ്ടുനോക്കുന്നതുകൊണ്ട് ഓരോ നിൽക്കുന്നുണ്ടെങ്കിൽ അവരൊക്കെ ഇങ്ങനെ നോക്കി നീങ്ങുന്നു. അതായത് അവിടെ ഒരു ഫോട്ടോഗ്രാഫർ ഒന്ന് ഫോട്ടോ എടുക്കുന്നുണ്ട്. ഇതൊക്കെ അവരെയൊക്കെ കൂട്ടിയിണക്കാൻ പറ്റിയ ഒരു സന്ദർഭമാണ്. ഇവിടെ അദ്ദേഹം പട്ടാവിയേക്ക് ഈ ഭാഷ മനസ്സിലായാലും ആപ്പോ ഈ ഭാഷ മാലുമേ ലേക്കിൻ ഇനോനേക്കോ കർത്താഹ ഓസാ ആപ്പോ മാലുമേ ഇൻകെ സാത്ത് സ്വാമിജിക്ക് സാത്ത് ഐസ അച്ചാനക്ക് ഇപ്പോൾ മുലാത്താത്തോകയാ അവർ സ്വാമിജീനെ ജോ പാദപൂജ ഓ പിതാബ്ജമി പ്രിൻകരണയ്ക്ക് രീതിയ ഇൻകുപോലെ തുമ്പി ഇതറാക്കെ ഉസ്കരി പ്രൂഫ് റീഡിങ് സബ്കരോ സ്വാമിജി സബ്കോ ജരാ ജരാ ബോജ ദിയ ഹുവാ ഹെ ഇൻകോ ഭീ ദിയ ഓ അബ് അച്ചാനക്ക് ഇതറായാ ലേക്കിൻ ആപ്പ് മാലും നീയെ ഗുരുബി ആപ് ജബർദസ്ത് ആപ് ആയാ ഹെ സ്വാമിജീനെ ഇതർ 523 ഫുട് കാ ഹനുമാൻജി ബനാനെ കെ ലിയ പ്രോജക്ട് ഏക് ദിൻ സുബേ ഹംകോ ബോലാ കൽ സുബേ ഇതർ ഏക് മീറ്റിംഗ് ഹോനെ കാ ഹെ ബംബൈ വാലെ കാ സബ്കോ ഏ ബംബൈ ജോലാ ഹം ഹിന്ദി മേ ബാത് കർത്താ ആപ്കോ മാലും ഹെ ലേക്കിൻ ക്യോങ്കി ആപ്കോ ഭീ മാലും പഡ്നെ കാ ഏക് മീറ്റിംഗ് ഹോനെ കാ കൽ സുബേ രാത് കി രാത് ഹം ലോഗ് ഫ്ലൈറ്റ് മേ ഇധർ സേ 10-15 ആപ്കി ഉധർ പഹുഞ്ചേ ഓ സ്വാമിജി കാ ലാസ്റ്റ് മീറ്റിംഗ് താ ഹം ലോഗ് ഓ സമയ സ്വാമിജിനെ ഐസ ഇനോനെ ഇൻകോ ബോലാ തും ലിഖോ ഹിന്ദി മേ ലിഖ് ദേനെ കാ ദേവനാരിമേ ലിക്കനേക്കോ പോലെ അലിക്കാം ക്യോങ്കി ഏ ഹനുമാൻജിക്കോ ബനാനേക്കോ പ്രോജക്ക ഏ ദേവിയ ഏ കേക്കു ഇൻകോ വീദിയ ഔ ഹം ഇത് ബഡാ മീറ്റിംഗ് മേ ഹത്തേ തോ മൈൻ മീറ്റിംഗ് മേ ശാം സ്വാമിജി ഇതർ ഹത്തേ തോ മൈൻ ഉദർ ഹോഗ സ്വാമിജി ഉദർ ഹത്തേ തോ മൈൻ ഇതർ ഹോഗ ക്യോങ്കി ഹം ദോനോ കോ സാത്ത് ഇത്ന മുലാഖാത് അച്ഛാ നീ ഹോതാ ഹൈ ക്യോങ്കി ഗുരു ശിഷ്യ ഹൈ തോ ഇത്ന नास्तिक नहीं बढ़ता है, नास्तिक जाते ही तो थक्का दे देगा, फिर भी आने का है. मैंने जैसे बोला तुम मुझे प्यार करते हो तो मैं तुम्हारा सत्य नाश करूँगा, फिर भी तुम मुझे प्यार करते हो तो मैं तुम्हारा दास का दास बनूंगा. ये है फार्मूला. वहाँ वो दिया है बटालिया जी. बटालिया जी भी आज मैं बुलाया नहीं है उनको, वो भी प्राणी गया नहीं है. आज प्लान करते हैं तो इनको इधर ऐसा इनका मदर इला बीमार होकर ऐसा है, उधर से वो टाइम लेके इधर आया है. ये इधर प्रोग्राम है करके उनको मालूम भी नहीं, लेकिन आपने इधर आया क्योंकि ये भी स्वामी जी का एक आशा है. इधर टेम्पल आर्ट का एक बहुत बड़ा एस्टैब्लिशमेंट बनाने का एक आशा स्वामी जी को था. वो आशा हमारा दिल के अंदर इन्होंने अभी एक बीज डाला है. ये मामूली 2 मिनट का नहीं तो 15-20 मिनट का ये काम नहीं है. इसीलिए मैं इनको अभी ये जो किया है उनको हम छोड़ेगा नहीं, उनको एक जिम्मेदारी लेके. ये अभी इतना छोटा है, कुछ नहीं है. हमने अभी देखो इधर स्टेज नहीं है, इधर कुछ नहीं है. इधर स्टेज बड़ा है, 5000 आदमी को बैठने का स्टेज बनाया है. अभी तो एक 3 लाख आदमी को बैठने का एक मैदान बना रहा है. हम ये खरीदने के इधर का गायक कलाकार यशुदास से लेके देवेंद्र जी जलोटा इलैयराजा एसपी बालसुब्रमण्यम ये सबको हमने मुंबई में बुला के बहुत बड़ा बड़ा प्रोग्राम किया. वो उसका पैसा से ये खरीदा है. केरल से लाने के लिए वहाँ कुछ है आपको मालूम है, उधर कुछ नहीं है. वो चाय में भी शक्कर भी नहीं डलता है, चाय में भी दूध नहीं डलता है. जो खाने के लिए आता है अच्छा खाना नहीं देता. क्यों? क्या ये खाना में भी आप खुशी होना. एक दिन मैंने जेल में पास लेने के जाता था, उधर जेल में जो परेड में आया वो लोग स्वामी जी को मिलने के लिए आया. स्वामी जी जाकर कुछ खा के आओ. वो लोग खा के आया, खाना कैसा है? बोले बोला स्वामी जी हमारा जेल का खाना इससे भी अच्छा है. कभी बोला हाँ इधर से इधर का कोई साधु संत जेल में जाते भी तो उसको दुख नहीं होंगे, क्योंकि इधर उससे भी कचरा खाना खाता है. इसलिए जान पूछ के वही इन लोगों को देता है. वैसा
ये कष्ट इसे होते हुए भी हमारा मन के अंदर का जो दृढ़ निश्चय है वो हारने का नहीं। साधु बोलते ही तो बड़ा साधु बन गए, थकिया के ऊपर बैठने का नहीं, साधु बोलते ही तो सामान्य। वहाँ जब भी इधर अवतार के बारे में इन्होंने देखा है, नरसिंहा अवतार एक मिनट के अंदर आ गया, बहुत क्रोध था, सबको फाड़ने का, फेंक देने का, खून से सारा बरसात गिरने का वातावरण में भी यदि प्रहलाद को अपना गोद में रखे उसको लीला करने के लिए तैयार हो गया, वो प्रहलाद भी क्या बोला, हमको नारद का सबसे सारा विश्व के अंदर तुम किसको किसको मानता है, बोला नारद को मानता है। 12 वर्ष 101 वर्ष पेट के अंदर था तभी नारायण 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 बोल के वो उसको नारायण रूप में एक शिशु बन के लाया। नारायण उधर प्रगट है, इसलिए नारायण को एक हथियार चाहिए, नारायण के लिए युगपन चाहिए, इसलिए प्रहलाद नारायण स्वरूपी प्रहलाद का एक हथियार है नरसिंह। इसलिए उनको गोद में लिया, पहचान दे दिया, तुमको सबसे बड़ा प्यार किसके साथ है, तभी बोला मेरे लिए मेरा नारद जी के पास है। अच्छा, तभी नारद जी ने इंट्रोड्यूस सबको कर दिया, प्रहलाद कौन है, प्रहलाद साक्षात महाविष्णु है करके सबको बता दिया। वैसा परंपरा, जो परंपरा बोलता है वो कल्चर है, सिविलाइजेशन है, हेरिटेज है, एक दूसरे को देते हुए सारा विश्व के अंदर लाना। ऐसा टेम्पल आर्ट, वो अभी इधर का बारे में आप सोचते हैं तो आज से आपका मन के अंदर टेम्पल आर्ट का बारे में आप सोचना पड़ेगा। कर्ण ने, कर्ण को इतना दुख क्यों हो गया इसने बताया, क्योंकि जो लायक नहीं है उनको मोबाइल देना, जो बच्चा है उसको मोबाइल देते तो वो रखेगा, यदि बिजली आता है मोबाइल फाट के उसका सिर टूट जाएगा, अभी ऐसे था। इसीलिए पात्र देखे भिक्षा देना, आदमी देखे आचार करना, सरकार स्वीकार करना, जिसके पास खाना है उसको सरकार स्वीकार नहीं करने का, जिसके पास खाना नहीं मिलता है उनको खाना देना, जिसको लायक है उनको देना। अभी तक मैंने ये इसके बारे में आपको भी बोला नहीं, इनको भी बोला नहीं, इनको मैंने बुलाया नहीं, क्यों इनको इधर हम बुलाने के क्या जरूरत है, ये ठूंके आना। जो माँ बाप जब भी बीमार पड़ता है, जो बच्चा बीमार पड़ता है वो असली अच्छा जो और बेटा होता है वो ठूंके आएगा दवा लेके। इसीलिए हमारा बेटा ने दवा लेके आया है, ये दवा क्या है, इसका नाम टेम्पल आर्ट, ये याद रखने का कहा हम जाते हैं जो ना, इसके लिए वातावरण सब हम रखेंगे टेम्पल आर्ट का। अभी तो कितना आती है, हम इतना सोचा नहीं है, हमने सोचा मैं अभी इधर पहले बोला ना, केरल का तीन भगवान इंद्र है, स्वामी जी है, गुरुदेव है और अय्यप्पा है, और मूगाम्बिका देवी जरूर आएंगे, ये दीप सब मूगाम्बिका देवी का वहां से लेके हजारों जग घूम के इधर आया है। अभी जो वो है ना, वो फारम पूरा हुआ है, गोरखपुर से लेके कन्याकुमारी तक, गुजरात से लेके बंगाल तक, गांव गांव घुमा हुआ है ये दीप। इसलिए मूगाम्बिका देवी को बुलाने की जरूरत नहीं इधर है, ये सब कौन सुनता है, ये सारा भगवान जो इधर है सुनता है। कल इधर आया वो श्री राम पटाभिषेक थे, तभी सारा देवता इधर है, इधर आदमी तो कम है लेकिन सब देवता इधर प्रतिष्ठा है, इसीलिए ऊपर भी जरा छत बढ़ा कर दिया, क्योंकि इधर जब भी होता है ऊपर से फूल डालेंगे। अभी एक इधर से चुप के ऊपर गया फोटो लेने के, हाँ हम उसका फोटो पहले लिया है, कल हमको दिखाया स्वामी ये फोटो कैसे रहता है दिखाने के लिए, हमको मालूम है यदि यदि गाय पूछ खिलाते हैं तो क्या मालूम रहा है, वो संडास करने वाला है, इसीलिए इसने उधर गया वो फोटो लिया हमको मालूम है। ये ऐसा एक वातावरण किया यदि टेम्पल, ये सब टेम्पल आर्ट का है, ये इधर खड़ा होते आप प्रदक्षिण करते ही तो सारा विश्व का ही होता है। कल अचानक हम लोग जान पूछ के नहीं है, विवेकानंद स्वामी का समाधि अचानक हम लोग मना 5 मिनट के अंदर। अभी देखो वो आज टेम्पल आर्ट का ये वातावरण से
हम लोग मनाया, ये कभी सोचा भी नहीं है, हम भी सोचा नहीं, ये भी सोचा नहीं, या ऐसा दिन में सैटरडे को इधर आया वो पटाभिषेक था, ये सोचा नहीं, और विवेकानंद जी का समाधि का दिन है सोचा नहीं, अचानक ये सब हो गया। इसका मतलब ऐसा है कि वातावरण बहुत अच्छे हैं। आप लोग ये नहीं सोच रहे अरे जंगल में जाता है हमको चार पांच जगह, मत सोचो, लाखों आदमी का बैठने के लिए एक मैदान इधर बन रहा है, ये कोने में एक छोटा सा झोपड़ा बना के वहां हम देखता था। एक दिन ऐसा हवा आया, साथ में बरसात आया, वो हमारा झोपड़ा उड़ा दिया। वो टाइम मैं बहुत खुशी में है, अभी भी खुशी में है। ये खुशी सबको देने के लिए इधर एक ये बना के रखा हुआ है, और ये बड़ा शुरुआत है। अपना घर में बच्चा लोग आते हैं तो माँ बाप को बहुत खुशी होते हैं, लेकिन उनको है ना वो बच्चे को हम स्वीकार सरकार नहीं करने का, ये बच्चा बाहर जाके सब जन से स्वीकार सरकार करके आ जाना, तब उसके लिए वो मैं ये 25 वर्ष में हमारे रथ यात्रा 25 वर्ष हो गए। 25 वर्ष होने के समय में त्रिवेंद्रम में और श्रीमद प्रणाम स्वामी मंदिर के सामने वो तो बड़ा हार था, वो सब मिलके हमको एक स्वीकार किए, बोलो सब तीन रथ था, ये लोग सब आके हमको उसमें हम इतना अच्छा आदमी है ऐसा नहीं है, इसमें सबसे बुढ़ा मैं था, बोलो हमको जो स्वीकार करने के लिए दिया, ये जो मैं किसको भी हाथ लगाने के लिए ऐसा रखा था, लेकिन अभी मेरे लिए वक्त आया ये कि एक रथ चल रहा है, ये रथ चलने के लिए एक पक्का सारथी को, सारथी भगवान कृष्ण है, वो मिलना तुम्हारा रथ सा रथ चलना चाहिए, आगे बढ़ना चाहिए, कुरुक्षेत्र अरे ये में कुरुक्षेत्र बनना, वहां भगवान श्री कृष्ण इधर खड़ा हुआ है, राधा भी साथ में है, आपके पीछे खड़ा है, देखो ये सब देवता हमारा गुरुदेव है, ये सब आशीर्वाद आपको देंगे, इसके लिए आपको एक कवच हम दे रहा हूँ, आगे आप पढ़िए, भगवान का प्रार्थना है सब आनंद को जाएगा। जोर से बोलना, क्योंकि अभी इधर हनुमान जी बिल्कुल छोटा उधर बैठा था, हम लोग इधर ऐसा रामायण पढ़ के पटाक्ष करके इधर आ गया, वो बच्चे का रूप में इधर आशीर्वाद दिया, फिर भी हम लोग छोड़ा नहीं, अगर उधर गया पक्का मासिक वगैरह दिखा के खड़ा है, अभी हमारे लिए एक आशा है, क्योंकि 523 फुट हनुमान जी को बनाना, उसके लिए 5000 आदमी को इधर बैठ सकता है, और 3,00,000 आदमी को बैठने के लिए इधर एक मैदान बन रहा है, वहां नवंबर 29 को एक बड़ा बड़ा हनुमान पोंगल है, हरेक और हनुमान को पूजा नहीं करना वो ब्रह्मचारी है, ये नहीं हनुमान जी का माँ कौन है, आंजने है, कल हमको बात किया ना, इधर का वो जो सब महाराष्ट्र के लोग इधर से बधाई से आया, हमने पूछा हनुमान जी का माँ औरत है या आदमी है, वो लोग सब बोला औरत है, क्या तुम लोग है या हनुमान जी का माँ औरत है या आदमी है, क्या है बोलो ना, हैं हम हुआ है क्या चिंता नहीं, क्या है औरत है ना, बोलो सब कम से कम दोस्तों और लोग आके बोल के गए, तुम्हारा भी ये सुनने का है, क्या है पक्का नहीं हो गया, ऐसा है कौन सा है औरत है, और हनुमान जी तारा मंडोदरी विभीषण का औरत और सबको सीता जी को सब उन्होंने बहुत मदद किया, ये हनुमान जी को तुम लोग सब भोग बना के खाना बना के देने का, किसके सामने हनुमान जी का गुरु सूर्य के सामने हम लोग उनके लिए भोग बनाएंगे, हनुमान जी को दे रहे हैं, कम से कम 50,000 औरत लोग इधर आने का, मराठी बंगाली बिहारी मलयाली तमिल काश्मीरी कहाँ भी हो सब औरत लोग इधर आके करने के लिए आप लोग कोशिश करना, उसका बंदोबस्त सब लोग हम लोग करने का,
കേരള സേവി കേരളജന കർണാടക സേവി ദിവസം പോകാനെ ഏക ആമന്ത്രൺ ഹെ സാബ് ജീവി ഖബർ ദേന ആ ഭൂലനേ നീ യാത്ര കരദേന ഹനുമാൻ ജി കാശീർവാദ ഐസ ആയേഗാ തവി ഹനുമാൻ ജി സോചേഗാ ഏ സ്വാമിജി ക്യാ ഖാന ദേതാഹോ ബരാബർ ഖാത്താ നീ ലേക്കിൻ തുമോ ജബ് ഖാന ബനാനാ ശുരു കരത്തേ ഹനുമാൻ ദേഖേഗാ അപ്പനാ മസ് മേരാ പക്കാ കർക്കെ 523 ഫുട് കാ ഹനുമാൻ ജി ഇധർ ആയേഗാ നാ ജയ ശ്രീരാം ബോൽ ജയ ശ്രീരാം ജയ ശ്രീരാം ഇസ്കാ മതലബ് സുനാ ഹൈ അഭി ദേഖോ ये लोग सब आए रोज होता है ये स्वामी जी ऐसा जाता है इधर कुछ नहीं होता है इधर स्वामी जी ने क्या क्या बोला कुछ नहीं ऐसा इधर लोग पे बैठा है इधर अभी वो लोग को है ना वो लोग का नाम ये सब तैयार है हनुमान जी का खाना मिल रहा है योगी आया है समझा इधर सारा विश्व का जो हिंदू है वो सब लोग इधर आना ही पड़ेगा हिंदू बने क्या वासुख है ये कुटुंब ये बनाने के लिए आपको कोशिश करना अभी मैं क्या बोलूं बाकी सब भगवान के आशीर्वाद आपको सबको देंगे आपने बहुत बड़ा काम किया है सबको धन्यवाद देखूंगा।